हाय गाईज, मी महेश भावरते. माझी एक हॉबी होती प्रॉपर पियानो वाजवायचं. तर मी कालच एक पियानो बाय केलेला आहे, यमा PSR E743. तर तो तुम्हाला मी ओपन करून दाखवतो. ऑन ऑफ हा व्हॅल्यूमचं आहे. याची मॅन्युफॅक्चरिंग आहे ती 2022 मध्ये झालेली आहे. आणि ही आपली आहे ती वेगवेगळे टोन आपण याच्यातनं सेट करू शकतो, बसवू शकतो. याच्यात भरपूर काही असे फीचर दिलेले आहेत नवीन नवीन. इथे रजिस्ट्रेशन मेमरी, म्हणजे आपण ही जी आता हा गाणं जो आहे 55 ला गाणं आहे. जर आपण इथं बँक आणि 1 नंबरला हे केला तर तो 1 नंबरला वाजणार. तसंच आपण दुसरंही गाणं सेट करू शकतो. आता बँक 2 नंबरला तो गाणं वाजतो. अशा प्रकारे हा 2 नंबरला पण इथे सेट केलेला आहे. आणि हा क्विक सिमलिंग, म्हणजे आपल्याला जर एखाद्या गाण्यामध्ये जर टोन्स वगैरे जर वापरायचे जर असल्या सी हा आहे आमचा मयंक, भविष्यातला पियानो मास्टर आहे. आता बघा तो कसा वाजवणार. एक नंबरला आहे ग्रँड पियानो. ऑर्गन, आपण रिदम साठी यूज करू शकतो. हा रिदम चालू झाला. आणि इथं आहे ट्रॅक कंट्रोल मध्ये आपण समजा आपला ड्रम, एक कॉर्ड लावू शकतो, कॉर्ड 2 लावू शकतो, पॅड हे लावू शकतो. ऑक्टो कंट्रोल आहे. ऑक्टो कंट्रोल मध्ये आपण अर्ध्या साईडला आपल्याला ग्रँड पियानो ठेवू शकतो, किंवा अर्ध्या साईडला आपल्याला जी कोणती टोन्स पाहिजेत, म्युझिक पाहिजेत, ऑर्गन पियानो वगैरे ते ठेवू शकतो. याला टेम्पो, रेकॉर्डिंग, व्हॉइस. प्लीज लाईक, शेअर, कमेंट अँड सबस्क्राईब माय चॅनल. आय नीड युअर हेल्प.